नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आम्ही गेलेलो माझ्या भावाच्या ॲनिव्हर्सरी, तर त्या ठिकाणी अशा प्रकारे सुंदर असा फुग्यांचा डेकोरेशन केलेला होता। सगळे मित्रमंडळी, सगळे सोयरे, नातेवाईक, भाऊबंद सगळे जमलेले होते आणि या ठिकाणी तीन केक आणलेले होते। आता हे 2 दिसतात, आता हो बघा तिसरा केक तो सुद्धा ठेवलो गेलो। त्यानंतर इकडे सगळ्या बच्चे कंपनीनी पण ॲनिव्हर्सरी खूप एन्जॉय केल्यानी आणि अशा प्रकारे ॲनिव्हर्सरीचा सेलिब्रेशन तर दणक्यात झालाच, पण आणखीन एक गोष्ट ॲनिव्हर्सरीसाठी खूप स्पेशल होती, ती म्हणजे आता तुमका दाखवतंय कोकणातलो सगळ्यात जास्त मेहनतीचो पदार्थ। तर माझ्या झिलाक फुग्यांचा खूप याडा, हो बघा तो फुगे गावल्यामुळे इतको खुश झालेलो। आणि तसाच मी गेले पाटल्या दाराक बघलंय तर काय ही सगळी माणसा, गर्दी माणसांची, आणि हे असे शिरवाळे बनवतात हैसर, एका आम्ही गावठी भाषेत शेवगे सुद्धा म्हणतो। तर तिकडे चुलीवर तो बघा दिसता टोप ठेवलेलो आणि केळीच्या पानावर ना ते असे गाळलेले शेवगे घेतात। ह्या सगळ्या ताकदीचा कामा आणि हे बघा ह्या असा शिरवाळे गाळूचा यंत्र ह्या लाकडापासून बनवलेला पूर्णपणे, हे बघा किती मस्त। आता तर ह्याच्यात ना ते शिरवाळे गाळूचे लागतात, पण ह्या खूपच ताकदीचा काम असता। तुम्ही बघू शकता आमचे अण्णा हे बघा कसे असलेली नसलेली सगळी ताकद लावून अगदी ते शिरवाळे गाळूसाठी इकडे तयार असत, हे बघा। आणि अशा प्रकारे त्या गरम गरम जा भाताचा म्हणजे पिठाचा, तांदळाच्या पिठाचा मुठला असता, ता मुठला त्याच्यात घालून सो ते का वरना दाब देवचं लागतं आणि ती अशी खाली धरणाऱ्यान पण असं आता सरळ करून घ्यायचा लागतं आणि मग ता केळीच्या पानावरती टाकतात, हे बघा। इकडे ह्या प्रकारे इकडे ह्या बाजून असं आता टोपासून ता उकळत्या पाण्यातला गरम गरम पिठाचा मुठला घेऊन त्याच्यात टाकूचा लागता। ह्यासाठी माणसांची मदत सुद्धा खूप लागता आणि ती लागताच आणि त्याशिवाय मेहनत पण लागता। हे बघा हे असे अजून इतके गाळूचे असत, हे बघा ह्या असा आता गरम गरम पिठाचा मुठला असा तर ह्याच्यात आता टाकतली आणि वरना अंगाच्या वडीन आमच्या अण्णांनी दाब देऊन त्यांका असे ते पिळून काढल्याने त्याच्यासून। त्यानंतर इकडे आमची कसवनकर काकी आणि राजश्री काकी रस तयार करतात, हो बघा अतिशय सुंदर लागता ह्यो पदार्थ, एक नंबर कोकणातलो पदार्थ ह्यो। आणि ह्या करणं म्हणजे खाऊचा काम नाही निसता, तर अतिशय मेहनत लागता ह्या गोष्टीत आणि वेळ पण लागता, हे बघा। तर ह्यो इकडे आता नारळाचा रस चालू आहे इकडे आणि त्या रसासोबत हे शेवये खाल्ले जातात। त्याच्याबरोबर एक उसळ सुद्धा असता, एखादी कडधान्याची उसळ सुद्धा मस्त लागता। आणि हे बघा अशा प्रकारे इकडे ह्या काम जोरदार चालू होता, बघून सगळे इलेले नातेवाईक सुद्धा खूप खुश झालेले, हे बघा। इकडे किती माणसं होती बघा ह्या कामासाठी आणि खूप असा म्हणजे मेहनतीचा काम असा या, हे बघा। इकडे अण्णा आमचे अंगाच्या वडीन ते का जोर देऊन अगदी ते शिरवाळे गाळतात, ते का आम्ही शेवगे सुद्धा म्हणतो। तुमच्या भागात हे का काय म्हणतात तर माका नक्की कमेंट करून सांगा। इकडे रसाचा काम पण आता होतीला, तिकडे गूळ वगैरे किसून ठेवलेला दिसता। तर इकडे राजश्री काकीन आणि कसवनकर काकीन दोघांनी मिळून हैसर रसाचा काम अगदी उत्तम प्रकारे पार पाडल्यानी, हे बघा। आणि रस सुद्धा ह्यो टेस्टी बनाचो लागता, तरच जेवणाक मजा येता। आणि ते शिरवाळ्यांसोबत ह्यो रस ह्यो असो त्याच्यात तो शिरवाळे ते कोलसवून त्याच्यात ते खाऊचे असतात, हे बघा। अशा प्रकारे इकडे आता सगळ्यांनी ताव मारल्यानी आणि मस्तपैकी अशी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केल्यानी सगळेजण कशासाठी खुश होते, तर ह्यो जो पदार्थ असा तो सहजासहजी कोण करत नाही, कारण ह्याच्यासाठी खूप वेळ आणि खूप मेहनत लागता आणि खूप माणसांची मदत पण लागता। त्यामुळे सहजासहजी ह्यो पदार्थ कोण करूक बघत नाही आणि जर एखाद्या ठिकाणी जर तो खाऊक मिळत असत तर त्याचो आनंद म्हणजे काय गगनात मावना नाही अशा प्रकारचंच असतलो। आणि तसाच आमचा पण झाला आणि मस्तपैकी अगदी शिरवाळ्यांचो आस्वाद घेत आम्ही ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केलं। तर गाववाल्यांनो, तुमका सुद्धा शिरवाळे आणि रस आवडत असात तर माझ्या या व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवाराक शेअर सुद्धा करा। तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।